हॅलो डिअर स्टुडंट्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण बघितली थिअरी ऑफ इव्हॉल्युशन. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत त्या थिअरीशी रिलेटेड प्रूफ्स काय काय आहेत. कारण तुम्हाला हे तर माहीतच आहे की कोणताही थिअरी म्हटली सगळ्यांनी जर त्याला ॲक्सेप्ट करायचं असेल तर त्यासाठी तेवढेच प्रबळ असे प्रूफ्स द्यावे लागतात, ऑर एल्स ते ॲक्सेप्ट केली जात नाही. आता ही थिअरी ऑफ इव्हॉल्युशन इज ॲक्सेप्टेड वर्ल्ड वाईड. सगळ्या सायंटिस्टनी त्याला ॲक्सेप्ट केलेलं आहे, म्हणजेच तितकेच पुरावे, तेवढे स्ट्रॉंग इव्हिडन्सेस आपल्याला ह्या थिअरीशी रिलेटेड मिळालेले असणारच आहेत आणि म्हणूनच त्याला सगळीकडे मान्यता मिळालेली आहे. सो आपण आजच्या लेक्चरमध्ये जे इव्हिडन्सेस बघणार आहोत दोन, दॅट इज पहिला आहे मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस आणि दुसरा आहे ॲनाटॉमिकल इव्हिडन्सेस. सगळ्यात आधी बघूयात मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस. मॉर्फोलॉजी कशाला म्हणायचं? एखादा लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स एक्सटर्नली दिसतो कसा, त्याला म्हणायचं मॉर्फोलॉजी. ओके, म्हणजे सपोज मी आहे, एक्सटर्नली कसं दिसतो आपण, तर दॅट इज रिलेटेड टू मॉर्फोलॉजी. पहिल्यांदा ह्या वर्डचं मिनिंग समजून घ्या. मॉर्फोलॉजी म्हणजेच एक्सटर्नल ॲपिअरन्स. मग मॉर्फोलॉजी हे झालं त्याचं मिनिंग. त्याचे इव्हिडन्सेस म्हणजेच काय, तर प्लांट्स ॲज वेल ॲज ॲनिमल्स ह्यांचे जर आपण एक्सटर्नल स्ट्रक्चर कम्पेअर केले तर त्यांच्यामध्ये खूप साऱ्या सिमिलॅरिटीज आहेत. फॉर एक्झाम्पल, इथे तुम्हाला मी एक जे चित्र दाखवत आहे याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ॲनिमल्स दिसतील, जसं की शिप असतील किंवा अदर सगळेच ॲनिमल जर आपण ओव्हरऑल बघितले तर त्यांच्यामध्ये त्यांचं जर एक्सटर्नल स्ट्रक्चर आपण ऑब्झर्व केलं तर काय सिमिलॅरिटी दिसून येते की ईच ॲनिमल इज हॅविंग 2 आईज 2 इयर, त्यांना 4 म्हणजे 2 हात 2 पाय. आपले पण हे 2 हात 2 पाय हे नंतर त्याचं मॉडिफिकेशन झालं इव्हॉल्युशनच्या प्रोसेसमध्ये. नाहीतर आपण देखील त्या ॲनिमलसारखे हा पुढच्या हातांचा उपयोग चालण्यासाठीच करत होतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे, बरोबर. म्हणजेच मग नॉस्ट्रिल, एक नाक आहे, कान 2 झाले. सो हे जे एक्सटर्नल स्ट्रक्चर सगळ्यांच्या हातावर बॉडीवरती हेअर आहेत, हे सिमिलॅरिटीज इन एक्सटर्नल स्ट्रक्चर्स इंडिकेट दॅट ऑल दीज ॲनिमल्स आर हॅविंग अ कॉमन ओरिजिन. सिमिलरली आपण प्लांट्सचा विचार करूयात. आता तुम्हाला दिसत असेल एक प्लांट्सचे कंपॅरेटिव्ह म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्लांट्स दिसतील. ह्या प्लांट्सच्या मॉर्फोलॉजी म्हणजेच एक्सटर्नल स्ट्रक्चरमध्ये काय सिमिलॅरिटीज आहेत, तर तिथे तुम्हाला दिसेल की सगळ्यांना लीव्ज, स्टेम, रूट, फ्रूट, फ्लावर्स हे स्ट्रक्चर आहेत की ह्या सगळ्या प्रकारच्या प्लांट्समध्ये आपल्याला कॉमन दिसून येतील, विच विल अगेन इंडिकेट अ कॉमन ॲन्सेस्टर ऑफ ऑल दीज प्लांट्स. सो सगळ्यात आधी मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस, सपोज तुम्हाला डिफाईन करायला विचारलं की व्हॉट आर मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस, काय सांगणार, तर बघा सिमिलॅरिटीज इन एक्सटर्नल स्ट्रक्चर्स. कोणते कोणते एक्सटर्नल स्ट्रक्चर्स, लाईक बॉडी साइज, शेप और स्ट्रक्चर ऑफ ऑर्गन्स. याला आपण म्हटलं मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस. हे त्याची डेफिनिशन झाली. एक्झाम्पल्स काय सांगता येतील बघा, ह्याच्यामध्ये आपण 2 एक्झाम्पल सांगूयात. पहिल्यांदा म्हणजे ॲनिमल्सच्या बाबतीत जर बघायचं झालं, हॅविंग सिमिलर ऑर्गन्स. ॲनिमल्समध्ये सिमिलर ऑर्गन्स आहेत, लाईक काय म्हणेल, पेअर ऑफ इयर्स, त्यानंतर पेअर ऑफ आईज, हेअर ऑन बॉडी, त्यानंतर लिम्स, 4 लिम्स म्हणजे हात, हाइंड लिम्स म्हणजे पाय, एटसेट्रा. तर ही झाली ॲनिमल्समधली सिमिलॅरिटी. प्लांट्सच्या बाबतीत काय सिमिलॅरिटी असेल, तर प्लांट्स आर हॅविंग काय सांगणार, लीव्स, रूट, स्टेम, फ्लावर, एटसेट्रा.
हे सगळे सिमिलॅरिटी आहेत इन द प्लांट्स ऑफ डिफरंट स्पीशीज. जेव्हा तुम्हाला ॲनाटॉमिक मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेसवरती शॉर्ट नोट विचारली जाते, यू हॅव टू डिफाईन फर्स्ट व्हॉट इज मीन बाय मॉर्फॉलॉजी, देन ही मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेसची डेफिनिशन आणि हे एक्झाम्पल ॲनिमल्स आणि प्लांट्स. गॉट इट. हा पहिला आपला एव्हिडन्स झाला. आता बघूयात दुसरा एव्हिडन्स, दॅट इज ॲनाटॉमिकल. आता जसं आपण मॉर्फॉलॉजी म्हणजे एक्सटर्नल ॲपिअरन्स बघितला, तसं ॲनाटॉमी म्हणजे इंटरनल स्ट्रक्चर. लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सच्या बॉडीचं जे इंटरनल स्ट्रक्चर आहे त्यांच्यामध्ये असणारे सिमिलॅरिटीज, त्याला म्हटलं आपण ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय एक्झाम्पल बघायचे आहेत. परत पहिल्यांदा आपण ॲनाटॉमीचं मिनिंग लिहून घेऊयात. व्हॉट इज द मिनिंग ऑफ ॲनाटॉमी? इंटरनल स्ट्रक्चर. आणि मग जशी आपण मॉर्फॉलॉजिकल एव्हिडन्सेसची डेफिनिशन बघितली, तशी ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेसची पण डेफिनिशन करता येईल की नाही आपल्याला? काय करता येईल? एव्हिडन्सेस ऑफ इव्हॉल्युशन बेस्ड ऑन सिमिलॅरिटीज in bones and bony joints. In the organs. ठीक आहे, याला आपण म्हटलं ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस. ॲनाटॉमीची डेफिनिशन कन्सेप्ट आणि मग त्याची डेफिनिशन आणि मग ह्याच्यात एक्झाम्पल्स. एक्झाम्पल्स काय काय सांगणार तर ऑर्गन्स. आता तुमच्या टेक्स्टबुकमध्ये एक एक्झाम्पल दिलेलं आहे. ह्युमन जे हँड्स आहेत किंवा फ्लिपर ऑफ व्हेल, त्यानंतर 4 लिम्स ऑफ बॅट, यांच्यामध्ये असणारी सिमिलॅरिटी. तुम्हाला एक इथं डायग्राम दिसेल, ते मी चित्र इथं जे दाखवलं आहे. तर ह्यांच्यामध्ये काय सिमिलॅरिटी आहे? एक्सटर्नली जर बघायला गेलं तर आपला हात, त्यानंतर बैलाचा हात किंवा फ्लिपर ऑफ व्हेल किंवा बॅटचे जे विंग्स आहेत, ह्या सगळ्यांच्यामध्ये तुम्हाला असं बघायला गेलं तर काहीच सिमिलॅरिटी दिसणार नाही. बट इफ यू सी द इंटरनल स्ट्रक्चर, त्यांचे जे बोनी जॉईंट्स किंवा बोन्सचं जे स्ट्रक्चर आपण बघितलं, जसं की तुम्हाला ह्या डायग्राममध्ये दिसत आहे, यांच्यामध्ये इंटरनली जे पार्ट्स आहेत, बोन्सचे जॉईंट्स किंवा आपल्या हाताचे वगैरे जे स्ट्रक्चर्स आहेत, तर त्यांचं इंटरनल स्ट्रक्चर हे सेम आहे. दे परफॉर्म डिफरंट फंक्शन्स. फंक्शन प्रत्येकाचं वेगळं आहे, बट स्टील इंटरनल स्ट्रक्चर जे आहे ते सिमिलर आहे, विच इंडिकेट्स दॅट हे सगळे ॲनिमल्स देखील कुठल्या ना कुठल्या तरी कॉमन ॲन्सेस्टरपासून तयार झालेले आहेत. ओके, मग एक्झाम्पल काय सांगूयात? विंग्स के ज्याला पटॅजियम पण म्हणतात ऑफ बॅट. या सगळ्यांच्या मध्ये फंक्शन डिफरंट आहे, बट इंटरनल स्ट्रक्चर सेम आहे. सो इंटरनल स्ट्रक्चर सेम म्हणून ह्यांचा ॲन्सेस्टर कॉमन किंवा सेम आहे, असं आपल्याला ह्याच्यापासून एक कन्क्लुजन काढता येईल. ओके, सो हे झाला नेक्स्ट एव्हिडन्स, दॅट इज ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस. आज आपण 2 एव्हिडन्सेस बघितले. मॉर्फॉलॉजिकल म्हणजे सिमिलॅरिटी इन एक्सटर्नल स्ट्रक्चर, ॲनाटॉमिकल म्हणजे सिमिलॅरिटीज इन इंटरनल स्ट्रक्चर, दॅट इज बोन्स आणि बोनी जॉईंट्स स्ट्रक्चर. ह्या दोघांच्या मध्ये असणारी सिमिलॅरिटी काय इंडिकेट करते की प्लांट्स सगळे, ॲनिमल्स सगळे, ह्या सगळ्यांच्यामध्ये काहीतरी कॉमन ओरिजिन आहे, त्यांचा ॲन्सेस्टर हा सेम दॅट इज कॉमन आहे. इथेच थांबूयात आजच्या लेक्चरमध्ये. नेक्स्ट लेक्चरमध्ये ह्याच्या पुढचे एव्हिडन्सेस काय आहेत ते बघूयात. थँक्यू.